नमस्कार मित्रांनो, श्री गणेशा यूट्यूब चैनल मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण जर आपले स्वयंपाकगृह चुकीच्या जागी असेल तर त्यासाठी कोणते उपाय करावेत ते बघणार आहोत। सदरची माहिती धर्मसिंधू ग्रंथातून तसेच सुप्रसिद्ध वास्तुतज्ञ ज्योतिर्विद श्री आनंद पिंपळकर लिखित समग्र आनंदी वास्तु या ग्रंथातून घेतलेली आहे। चला मित्रांनो, जर आपले स्वयंपाकघर चुकीच्या जागी असेल किंवा चुकीच्या दिशेला असेल तर त्यासाठी कोणते उपाय करायचे आहेत ते बघू। स्वयंपाकघर शक्यतो संपूर्ण वास्तूच्या आग्नेय दिशेस असावे, पण हल्ली फ्लॅट संस्कृतीमध्ये असे स्वयंपाकघर मिळणे जर शक्य नसेल तर ज्या खोलीत स्वयंपाकघर आहे त्याच्या किमान पूर्वेस म्हणजे पूर्व भिंतीस ओटा येईल, आग्नेयेस गॅस व शेगडी तसेच ईशान्येस पाण्याचे सिंक येईल याची काळजी घ्यावी। पण लक्षात ठेवा, स्वयंपाक करताना गृहिणीचे तोंड उत्तरेकडे झाले तर अशा किचन ओट्यात बदलण्यापलीकडे काहीच पर्याय नाही। उत्तरेकडे तोंड करून स्वयंपाक ओटा म्हणजे आजारपण, कर्जबाजारीपणा, भाऊबंदकी आणि असे अनेक त्रास होतात, म्हणून गृहिणीचे तोंड उत्तरेकडे येणार नाही याची काळजी निश्चित घ्यावी। स्वयंपाक करताना गृहिणीचे तोंड दक्षिणेला होत असेल तर अपचन, गॅसेस, अन्नातून विषबाधा, मुळव्यात असे आजार निर्माण होता, म्हणून शक्यतो उत्तर दक्षिण ओटा नसावा, कारण याला काहीच उपाय नाही। आग्नेय दिशा ही अग्नितत्वाची असल्याने शक्यतो कोणत्याही खोलीच्या आग्नेयेस गॅस शेगडी असावी। दरवाजाकडे पाठ करून स्वयंपाक ओटा असेल तर ओट्यावर गोल आरसा लावावा, ज्याद्वारे दरवाजाची प्रतिमा त्यात यावी। गॅस शेगडीवर माळा किंवा कपाट अजिबात नसावे, असले तरी त्यात वस्तू ठेवू नयेत। कदाचित असे कपाट असेल तर स्त्री त्या कपाटातून काही घेण्यास गेली तर तिला इजा होऊ नये असाही त्याचा अर्थ होईल। तसेच माळा असेल तर त्यावर पाली फिरतात, कदाचित गॅसची उष्णता लागून खाद्यपदार्थात पडून धोका होऊ शकतो। तूप, तेल, मीठ सांडू नये, उघडेही ठेवू नये, लक्ष्मी निघून जाते। घरात भांड्यावर भांडी आपटू नयेत। मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका। धन्यवाद।